वेलकम टू रश्मीज रसोई। अंड्याची बुर्जी किंवा पनीर बुर्जी तर आपण नेहमीच बनवत असतो, पण आज मी तुम्हाला आगळी वेगळी अशी फ्लावरची बुर्जी कशी बनवायची ही रेसिपी दाखवणार आहे। त्यासाठी हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा आणि माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राइब करा। फ्लावरची बुर्जी बनवण्यासाठी आपण हा एक 350 ग्रामचा फ्लावर घेतला आहे। बघा अगदी फ्रेश फ्लावर आहे। 3 टेबलस्पून दही यूज करणार आहोत। एक मोठा कांदा बारीक चिरून घेतला आहे। 2 टेबलस्पून तेल, 1 टेबलस्पून आलं लसूण पेस्ट, 2 मोठे टोमॅटो बारीक चिरून घेतले आहेत। अर्धा चमचा जिरं, अर्धा चमचा हळद, 1 चमचा लाल तिखट किंवा आपला साठवणीतला मसाला वापरला तरी चालेल, अर्धा चमचा धना जिरा पूड, 1 हिरवी मिरची अगदी बारीक चिरून घेतली आहे, 1 चमचा कसुरी मेथी, चवीप्रमाणे मीठ आणि गार्निशिंगसाठी आपण कोथिंबीर यूज करणार आहोत। सर्वात आधी हा फ्लावर आहे ना व्यवस्थित आपण कापून मोठे मोठे तुकडे करून हे मिठाचं कोमट पाणी घेतले। ह्या पाण्यामध्ये आपण एक 10 मिनिटांसाठी ठेवणार आहोत, कारण का तुम्हाला सर्वांनाच माहिती आहे फ्लावरमध्ये कधी कधी मध्ये आळी वगैरे असते, त्यामुळे कोमट मिठाच्या पाण्यात ठेवलं का आळी वगैरे नाहीशी होते। 10 मिनिटं झालेत कोमट पाण्यामध्ये आपण हा फ्लावर ठेवला होता। आता काढून घेऊया ह्या प्लेटमध्ये। आता हा फ्लावर आहे ना खोबरा खिसायच्या खिसणीने आपल्याला असा हा खिसून घ्यायचा आहे। हे बघा असं अगदी बारीक खिस त्याचा पडतो। पूर्ण फ्लावर मी असाच खिसून घेणार आहे। तुम्ही बघू शकता पूर्ण फ्लावर आपण हा खिसून घेतला आहे। आता लगेचच फ्लावर बुर्जी बनवायला सुरुवात करूया। गॅसवर आपण हा एक पॅन गरम करत ठेवला आहे। 2 टेबलस्पून आपण ह्याच्यात तेल घेणार आहोत। तेल पण छान गरम झालं। आता फोडणीला आपण ह्याच्यात जिरं घालणार आहोत। जिरं पण आता थोडं तडतडलंय। आता आपण हा बारीक चिरलेला कांदा ॲड करूया। गॅसची फ्लेम अगदी लो करते आणि 1 हिरवी मिरची मी बारीक चिरून घेतली आहे। कांदा लो फ्लेमवर आपल्याला छान शिजवून घ्यायचा आहे। कांदा परतून घेतला की ह्याच्यामध्ये आपण 1 चमचा आलं लसूण पेस्ट घालणार आहोत। पेस्ट देखील कांद्यासोबतच व्यवस्थित आपल्याला शिजवून घ्यायची आहे, म्हणजे त्याचा कच्चा वास येत नाही। आता ह्याच्यावर झाकण ठेवते आणि कांदा अगदी मऊ होईपर्यंत लो फ्लेमवर शिजवून घेणार आहोत। 2 मिनिटं झालीत, आपण झाकण काढून बघूया। हे बघा लो फ्लेमवरच कांदा अगदी व्यवस्थित शिजला गेलाय। थोडासा मी परतून घेते। गॅसची फ्लेम आता मीडियमवर करणार आहोत। सर्वात आधी आता ह्याच्यामध्ये हळद, मी हा घरचाच आगरी कोळी मसाला ॲड केला आहे। तुमच्याकडे हा मसाला नसेल तर काश्मीरी मिरची पावडर, पाव चमचा गरम मसाला आणि हा अर्धा चमचा धना जिरा पूड तुम्ही ॲड करू शकता। आता मसाले तेलावर छान आपल्याला शिजवून घ्यायचे आहेत। गॅसची फ्लेम लक्षात ठेवा मीडियमवरच ठेवायची आहे आपल्याला, म्हणजे मसाले पण करपता कामा नये। मसाले छान परतून झाले की बारीक चिरलेले हे 2 टोमॅटो घेतलेत। जर 1 कांदा वापरला तर 2 टोमॅटो हा प्रमाण ठेवायचा आहे बुर्जी करताना। आता व्यवस्थित टोमॅटो पण मिक्स करून घेऊया मसाल्यांमध्ये। मिक्स करून झाले की टोमॅटो पटकन शिजण्यासाठी मी सुरुवातीलाच मीठ घालते। चवीप्रमाणे मीठ ॲड करणार आहोत। पुन्हा एकदा व्यवस्थित मिक्स करून घेते।
आणि झाकण ठेवून अगदी लो फ्लेमवर हे टोमॅटो आपण सॉफ्ट होईपर्यंत शिजवून घेणार आहोत। 3 ते 4 मिनिटं झालेत, आपण झाकण काढून बघूया। हे बघा किती छान तेल सुटले, टोमॅटो पण आपले जवळपास शिजत आलेत। गॅसची फ्लेम मी आता हाय करते। हाय फ्लेमवर हे टोमॅटो आपण छान स्मॅश करून घेऊया। तुम्ही बघू शकता मीठ घातल्यामुळे टोमॅटो पण कसे वाफेवरच झटपट शिजले गेलेत। आता ह्याच्यामध्ये आपण हा जो फ्लावर खिसून घेतलाय तो ऍड करणार आहोत। फ्लावर ऍड केल्यानंतर व्यवस्थित आपल्याला हे मिक्स करून घ्यायचे। तुम्ही बघू शकता किती सुंदर असा हा फ्लावर आपला दिसतोय। असं बघून तर वाटेल कोणालाही की पनीरच आपण खिसून ऍड केला आहे। फ्लावर व्यवस्थित मिक्स करून झाला की आपण झाकण ठेवून लो फ्लेमवर एक 7 ते 8 मिनिटांसाठी शिजवून घेणार आहोत। पाच ते 6 मिनिटं झालेत, आपण झाकण काढून बघूया। हे बघा तुम्ही बघू शकता की किती छान तरी आली आहे आपल्या ह्या फ्लावरच्या बुर्जीला। आता हे मी परतून घेते आणि फ्लावर पण हे बघा अगदी व्यवस्थित शिजला गेलाय। असं पण सर्वांना माहितीच आहे की वाफेवरच फ्लावर शिजतो। आता हे एकदा मिक्स करून घेते हाय फ्लेमवर। आता ह्याच्यामध्ये आपण दही घालणार आहोत। दही घालताना गॅसची फ्लेम मात्र लो करायची आहे। 2 टेबलस्पून एवढं दही घेतलं आहे मी। व्यवस्थित दही आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे। लक्षात ठेवा गॅसची फ्लेम आपल्याला लोच ठेवायची आहे आणि लो फ्लेमवर दही आपल्याला कंटिन्यू असं स्टर करत राहायचं आहे, म्हणजे दही फुटणार नाही। आता गॅसची फ्लेम मी थोडी मीडियमवर करते आणि व्यवस्थित ह्याला असं परतून घेते। हे बघा दही पण छान एकजीव झाला फ्लावर मध्ये। आता या स्टेजला आपण एक चमचाभर ही कसुरी मेथी घेतली आहे। थोडी हाताने क्रश करायची आहे आणि ह्याच्यावर स्प्रिंकल करूया। कसुरी मेथी घातली ना की अगदी हॉटेल सारखी टेस्ट येते ह्या फ्लावरच्या बुर्जीला। व्यवस्थित मिक्स करून घेणार आहोत आपण। आता झाकण ठेवून 1-2 मिनिटांसाठी आपण ह्याला छान वाफ काढून घेऊया। दही व्यवस्थित मिक्स करून घेतलं की या दहीच्याच बोलमध्ये मी अगदी 2 चमचेच पाणी घेतलं आहे। पाणी ऍड करून व्यवस्थित ही आपण फ्लावरची बुर्जी मिक्स करून घेऊया। आता झाकण ठेवून लो फ्लेमवर एक 2 ते 3 मिनिटांसाठी वाफ काढून घेणार आहोत। 3 ते 4 मिनिटं झाली आहेत, आपण ही बुर्जी वाफ काढायला ठेवलेली। हे बघा सुंदर अशी आपली ही फ्लावरची बुर्जी तयार झाली आहे। गॅसची फ्लेम मी हाय करते। हाय फ्लेमवर थोडं परतून घेते आणि थोडीशी कोथिंबीर ऍड करते ह्याच्यावर। आता ही तयार झालेली फ्लावरची बुर्जी आपण सर्विंग बोलमध्ये सर्व करणार आहोत। सुंदर अशी तयार झालेली ही फ्लावरची बुर्जी आपण ह्या सर्विंग बोलमध्ये सर्व करून घेतोय। ही फ्लावरची बुर्जी तुम्ही पावासोबत, चपाती, भाकरी, तंदुरी रोटी, तंदुरी नान किंवा पुरी सोबत देखील खाऊ शकता। तुम्हाला पण जर मी बनवलेली ही आगळी वेगळी अशी फ्लावरच्या बुर्जीची रेसिपी आवडली असेल तर तुम्ही पण नक्की एकदा तरी ही रेसिपी घरी ट्राय करा आणि मला कमेंट करून सांगा की तुम्ही बनवलेली ही फ्लावरची बुर्जी कशी झाली आहे ती।
तुम्हाला जर मी बनवलेल्या ह्या फ्लावरच्या बुर्जीचा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की माझ्या चॅनलला तुम्ही लाईक शेअर अँड सबस्क्राईब करा. थँक यू फॉर वॉचिंग माय व्हिडिओ.